नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे या सीरीज मधला कितवा लेक्चर पाहतोय तर तो म्हणजे 9वा लेक्चर पाहतोय। ऑलरेडी आपण अराउंड 200 क्वेश्चन्स यावर कव्हर केलेले आहेत, स्पेशली महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील। ओके, तर आता आपण पुढचे 25 क्वेश्चन आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत। तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चरची लिंक आणि आपल्या या 8 लेक्चरची म्हणजे या 8 पार्टची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिजे नसतील तर नक्की जाऊन पहा। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक आहे महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे आणि आज कितवा पार्ट आहे तर आज आहे 9वा पार्ट। म्हणजे आपण टोटल 8 पार्ट कव्हर केलेले आहेत। ओके, आणि या 8 पार्टमध्ये आपण अराउंड 200 क्वेश्चन्स पूर्ण केलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व क्वेश्चन आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावर पाहिलेले आहेत। आणि आजच्या 9व्या पार्टमध्ये सुद्धा आपण 25 क्वेश्चन्स पाहणार आहोत। पण हे 25 क्वेश्चन असे आहेत जे MPSCच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये राजकीय आणि प्रशासकीय विभागासंबंधीमध्ये विचारले गेलेले आहेत। ओके, सो खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत हे आणि ह्याबद्दल मी डिटेलमध्ये एक्सप्लेन सुद्धा करणार आहे। तसेच आपल्या बाकीची जी लेक्चरची सीरीज आहे ओके, ती सुद्धा प्लेलिस्ट मी ॲड केलेली आहे। त्याच्यामध्ये सुद्धा अराउंड आपले 40 लेक्चर्स झालेले आहेत। सो ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या आणि त्याच्या थ्रू तुम्हाला ह्या सर्व क्वेश्चन्स इझिली अटेम्प्ट करता येतील। ओके, तर चला आपण आजचे 25 क्वेश्चन स्टार्ट करूया। तर पहिला क्वेश्चन काय मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची प्रशासकीय डॅश डॅश विभागामध्ये विभागणी झालेली आहे। ओके, प्रशासकीय विभाग विचारलेले आहेत आणि ह्यावर सुद्धा आपण टॉपिकवर लेक्चर बनवलेला आहे। तर महाराष्ट्राचे किती प्रशासकीय विभाग आहेत? टोटल 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि त्याची विभागणी झालेली आहेत। आणि अगोदर किती प्रशासकीय विभाग होते तर ते होते अगोदर 4 होते आणि आता 2 वाढून 6 झालेले आहेत। आणि ते कोणकोणते प्रशासकीय विभाग आहेत तर एक आहे आपला कोकण किनारपट्टी कोकण, ओके, त्यानंतर दुसरा आहे आपला पुणे प्रशासकीय विभाग, तिसरा आहे नाशिक प्रशासकीय विभाग, चौथा आहे औरंगाबाद प्रशासकीय विभाग, पाचवा आहे नागपूर प्रशासकीय विभाग आणि 6वा कोणता आहे तर तो आहे अमरावती प्रशासकीय विभाग। सो या टोटल 6 प्रशासकीय विभागांचा समावेश होतो आणि हे आपण अगदी डिटेलमध्ये पाहिलेलं आहे। तसेच यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो आणि किती तालुके हे सर्व आपण व्यवस्थित पाहिलेले आहेत। ओके, तर पहिल्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला व्यवस्थित कळाला असेल। आता आपण सेकंड क्वेश्चन बघूया। तर सेकंड क्वेश्चन काय आहे, पुढीलपैकी कोणते वाक्य पूर्णपणे बरोबर आहे? तर 4 वाक्य दिलेली आहेत। एक आहे अहमदनगर औरंगाबाद विभागापेक्षा मोठा आहे का मित्रांनो? पाहिलेलं आहे आपण हे। तर अहमदनगर प्रशासकीय विभाग औरंगाबाद विभागापेक्षा मोठा नाही आहे। त्यानंतर अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे का? नक्कीच आहे। जिल्हा विचारलेला आहे तर अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे। त्यानंतर अहमदनगर पुण्याच्या जवळ आहे का? त्यानंतर अहमदनगर मोठे शहर आहे का हे आपल्याला माहिती नाही, त्यामुळे ह्याचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर 2। अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे। ओके, आता क्वेश्चन नंबर 3 काय आहे, महाराष्ट्राची कोणती सीमा चुकीची आहे? ओके, तर 4 दिले तुम्हाला विधाने। पहिला आहे गुजरात महाराष्ट्राच्या ईशान्येला आहे, त्यानंतर मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे, विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे। आपण ह्यावर सुद्धा क्वेश्चन विचारलेला आहे म्हणजे महाराष्ट्राच्या नैसर्गिक तसेच राजकीय सीमा ह्यावर सेपरेट टॉपिक आपण बनवलेला आहे डिटेलमध्ये, त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, चुकीचं विचारलेलं आहे। ठीक आहे, तर तुम्हाला तर दिशा माहिती हवेत, तर दिशा कोणती ही कोणती आहे, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर। त्यानंतर इकडे कोणती आहे मित्रांनो, ही आहे आग्नेय, त्यानंतर नैऋत्य, ईशान्य आणि ही आहे वायव्य। ओके, तर काय विचारले, गुजरात महाराष्ट्राच्या ईशान्येला आहे। इकडे आहे का गुजरात तर नाही, म्हणजे ही पहिली स्टेटमेंट चुकीची आहे। मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे, इकडे काय आहे आपला अरबी समुद्र आहे, तर ही स्टेटमेंट पण चुकीची आहे। कुठे मध्य प्रदेश तर तो आहे आपल्या उत्तरेला। त्यानंतर विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे, हा कसा आहे, हा सुद्धा अगदी चुकीचा आहे। विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे का तर नाही। त्याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, चुकीचे स्टेटमेंट आपल्याला सांगायचे आहेत,
तर याचा ऑप्शन येईल ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व, म्हणजे सर्वच्या सर्व स्टेटमेंट्स चुकीचे आहेत. ओके, त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर 4 पाहूया. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात डॅश डॅश जिल्हे होते. ओके, महाराष्ट्रात किती जिल्हे होते 1 मे 1960 रोजी? तर महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? तर याचा आहे ऑप्शन नंबर 1 आन्सर. किती? 26 जिल्हे होते. ओके, आणि आता किती आहेत? तर आता आहेत 36 जिल्हे. तर कोणत्या जिल्ह्यांचा नवीन समावेश झाले, कोणते 10 जिल्हे ॲड झालेत, ह्यावर सुद्धा आपण टॉपिक बनवलेला आहे. तो तुम्ही डिटेलमध्ये व्यवस्थित अभ्यासा. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 5 आहे, मुंबई राज्य या द्वैभाषिक राज्याची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. मुंबई राज्याबद्दल विचारले. द्वैभाषिक राज्याची स्थापना केव्हा झाली? 1 मे 1960 आहे का? नाही. यावेळी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 आहे का? नाही. त्यानंतर 1 जानेवारी 1950 आहे का? नाही. तर आहे ऑप्शन काय? 1 नोव्हेंबर 1956 रोजी मुंबई राज्य या द्वैभाषिक राज्याची स्थापना झालेली आहे. ओके, बघा किती इझी क्वेश्चन्स आहेत, पण जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती असेल तरच तुम्ही सारे क्वेश्चन्स अटेम्प्ट करू शकता. चला आता आपण पुढे जाऊया. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, 1 जुलै 1998 रोजी डॅश डॅश या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं व्यवस्थित बघा तो. त्यामध्ये कोणत्या 10 नवीन जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे आणि तो वर्ष किंवा ती डेट कोणती होती ही सुद्धा लक्षात ठेवा. ह्यावर क्वेश्चन विचारला जातो. तर 1 जुलै 1998 रोजी धुळे या जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलं आणि धुळेमधून नंदुरबार या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. ओके, त्यानंतर तुम्हाला इकडे 3 ऑप्शन दिसतात, उस्मानाबाद, परभणी आणि भंडारा. ओके, तर आता या जिल्ह्यांची निर्मिती कधी झाली हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर उस्मानाबाद या जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा निर्माण झाला? तर उस्मानाबाद जिल्ह्याचे विभाजन होऊन लातूर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. आणि याची डेट काय होती? तर त्याची डेट होती 16 ऑगस्ट आणि इयर होतं 1982. 16 ऑगस्ट 1982 उस्मानाबादपासून लातूर. तसेच 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूरमधून गडचिरोलीची निर्मिती झाली. याशिवाय तुम्हाला तिसरा ऑप्शन दिसतोय परभणी. आता परभणीमधून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? तर परभणीमधून हिंगोली या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली आणि डेट कोणती होती? तर ती होती 1 मे 1999. परभणीमधून हिंगोली. ओके, काय होती? 1 मे 1999. आणि 1 मे 1999 रोजीच भंडारामधून गोंदिया जिल्ह्याची सुद्धा निर्मिती झाली. ओके, 1 मे 1999 रोजीच 2 जिल्ह्यांची, भंडारामधून गोंदिया आणि परभणीमधून कोणता? तर परभणीमधून आहे तो म्हणजे हिंगोली. क्लिअर? तर तुम्ही तो टॉपिक व्यवस्थित बघून घ्या जर तुम्हाला ह्याबद्दल नसेल माहिती तर. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. महाराष्ट्र राज्यात डॅश डॅश किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. इझी क्वेश्चन आहे आणि खूप वेळा रिपीट सुद्धा झालेला आहे. तर महाराष्ट्र राज्यात 720 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, छत्तीसगड हे राज्य महाराष्ट्राच्या पूर्वेस आहे. ओके, त्यानंतर हे बघा तुम्हाला इकडे उत्तर प्रदेश दिसतोय. तर उत्तर प्रदेश राज्याची सीमा आपल्या महाराष्ट्राला लागत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर 9th क्वेश्चन काय आहे? महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा अस्तित्वात आला? मी आत्ताच सांगितलं. तर भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा अस्तित्वात आला? तर तो म्हणजे गोंदिया. भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती झाली आणि डेट मी तुम्हाला सांगितली आत्ता, ती किती आहे? 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली. ओके, हिंगोलीमधून कोणता जिल्हा? त्यानंतर ते सुद्धा लक्षात ठेवा. त्याशिवाय नंदुरबार कशातून निर्मिती झाली? तर धुळेमधून नंदुरबार. आणि हिंगोली कशापासून? तर ती आहे परभणीपासून. आणि वाशिम कोणापासून? तर अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम या जिल्ह्याची निर्मिती झाली. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. तर क्वेश्चन नंबर 10 काय आहे? नागपूर आणि अमरावती विभाग डॅश डॅश या नावाने ओळखले जाते. इम्पॉर्टंट आहे. काय? तर नागपूर आणि अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखले जाते? सर्वात मोठा विभाग तो म्हणजे विदर्भ किंवा वऱ्हाड या नावाने ओळखले जाते. ओके, नागपूरमध्ये किती टोटल जिल्हे आहेत? तर नागपूरमध्ये
6 जिल्हे आणि अमरावतीमधील 5 असे टोटल 11 जिल्ह्यांचा समावेश विदर्भ किंवा वऱ्हाड याच्यामध्ये होतो आणि हा सर्वात मोठा विभाग आहे. ओके. त्यानंतर मराठवाडा, मावळ आणि खानदेश हे वेगळे विभाग आहेत. हे सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. तर क्वेश्चन नंबर 11 काय आहे? कोकण किनारपट्टीची दक्षिण उत्तर लांबी सुमारे डॅश डॅश किलोमीटर आहे. दक्षिण उत्तर विचारलेली आहे तर त्याची लांबी किती आहे? 720 किलोमीटर. ओके. दक्षिण उत्तर 720 आणि पूर्व पश्चिम किती आपल्या महाराष्ट्राची? तर ती आहे 800 किलोमीटर. त्यानंतर कोकणच्या दक्षिण सरहद्दीलगत डॅश डॅशची खाडी आहे. आपण महाराष्ट्रातल्या म्हणजेच कोकणातल्या सर्व खाड्या व्यवस्थित पाहिलेल्या आहेत. तर तो लेक्चर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तर कोकणच्या दक्षिणेस कोणती खाडी आहे? तर ती आहे तेरेखोल खाडी. कोकणच्या दक्षिणेस तेरेखोल ही खाडी आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन कोणता आहे? तर पुढचा क्वेश्चन आहे नंदुरबार हा जिल्हा डॅश डॅश प्रशासकीय विभागामध्ये येतो. कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? टोटल 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येतो. आणि याच्यामध्ये किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. कोणकोणते? एकतर नाशिक, त्यानंतर अहमदनगर, त्यानंतर धुळे, नंदुरबार आणि जळगाव या 5 जिल्ह्यांचा समावेश होतो नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये. ओके. त्यानंतरचा क्वेश्चन आहे खालीलपैकी कोणता जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येत नाही विचारलेला आहे. कोणता जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येत नाही? तर पुण्यामध्ये किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर पुण्यामध्ये सुद्धा 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. तर सातारा पण येतो, सांगली पण येतो, सोलापूर पण येतो, पुणे पण येतो आणि कोल्हापूर पण येतो. पण अहमदनगरचा समावेश होत नाही कारण की अहमदनगर हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 15 आहे पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतरण टिंबटिंब असे करण्यात आलेले आहे. तर पूर्वीच्या कुलाबा या जिल्ह्याचे नामांतर काय करण्यात आलेले आहे? तर ते आहे रायगड म्हणून करण्यात आलेले आहे. ओके. आणि ते कधी? 1981 रोजी. हे सुद्धा लक्षात ठेवा. कुलाबा या जिल्ह्याचे नामांतरण रायगड असे करण्यात आलेले आहे. आता पुढचा क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 16 काय आहे? महाराष्ट्र राज्य व मध्य प्रदेशातील नंदुरबार जिल्ह्याला महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील नंदुरबार जिल्ह्याला लागून असलेली व नर्मदा नदीने सीमित केलेली डॅश डॅश इतकी सीमा आहे. म्हणजे गेलेली सीमा किती किलोमीटर आहे? हा सुद्धा आपण पाहिलेला आहे. नर्मदा नदी म्हणजे आपण महाराष्ट्रातील सर्व नद्या कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नर्मदा नदी सुद्धा पाहिलेली आहे. आणि किती किलोमीटर आहे? सर्वात कमी असं किती? 54 किलोमीटर इतकीच ती आपल्या महाराष्ट्रातून वाहते. ओके. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 17 खालीलपैकी कोणता जिल्हा पूर्वीच्या जिल्ह्यातून वेगळा करून निर्माण केला गेलेला नाही? ओके. बघा किती इम्पॉर्टंट टॉपिक आहे. किती क्वेश्चन्स आले त्यावर. कोणता जिल्हा पूर्वीच्या जिल्ह्यातून वेगळा केलेला नाही? तर अ दिलेला आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग कोणत्या जिल्ह्यातून विभाजित केलेला आहे? तर आहे रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग. त्यानंतर जालना. जालना कशातून झालेला आहे? तर आहे औरंगाबादमधून जालनाची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर गडचिरोली. गडचिरोली पण चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन गडचिरोली या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर लातूर हा सुद्धा आहे उस्मानाबादमधून लातूर. नंदुरबार हा सुद्धा आहे धुळेमधून नंदुरबारची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर वाशिम हा सुद्धा आहे अकोलामधून वाशिम या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर बीड. बीड आहे का? तर नाही. त्यानंतर आहे हिंगोली. हिंगोली सुद्धा आहे परभणी या जिल्ह्याची निर्मिती होऊन हिंगोली हा जिल्हा निर्माण झालेला आहे. ओके. बीड येत नाही. तर आपल्याला पर्यायी काय दिले? सिंधुदुर्ग किंवा जालना नाही. नंदुरबार किंवा वाशिम हा सुद्धा नाही येणार. त्यानंतर गडचिरोली किंवा लातूर हे पण नाही. इथे काय दिलं आहे? बीड किंवा हिंगोली. और दिलेलं आहे पण आपल्याला एकच ऑप्शन सध्या आपल्याकडे आहे बीडसाठी. तर याचा आन्सर काय येईल? ऑप्शन नंबर 4. ओके. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. तर क्वेश्चन नंबर 18 काय दिलेला आहे? मांजरा पठार कोणत्या भागात आहे? ठीक आहे. तर 4 भाग तुम्हाला दिलेले आहेत. हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे मित्रांनो आणि ते सुद्धा नकाशाच्या मदतीने पाहिलेले आपण. ओके. तर क्वेश्चन नंबर 18 काय दिलेलं आहे? मांजरा पठार कोणत्या भागात आहे? 4 ऑप्शन आहेत. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ की खानदेश. सर्वांना याचा आन्सर येत असेल तर मांजरा पठार मराठवाडा या भागामध्ये आहे. ओके. तर आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया.
आता आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर 19. भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहे? 4 ऑप्शन्स दिलेत, औरंगाबाद, चंद्रपूर, गडचिरोली की नंदुरबार. तर भामरागड टेकड्या या कोठे स्थित आहेत? गडचिरोली. मी आतापर्यंत जेवढे क्वेश्चन्स घेतले तेवढेच्या तेवढे क्वेश्चन्स आणि सगळे टॉपिक आपण लेक्चरमध्ये व्यवस्थित केलेले आहेत कवर. ठीक आहे, ज्यांनी लेक्चर्स पाहिले त्यांनी इझिली हे क्वेश्चनचे अटेम्प्ट केले असतील. तर भामरागड टेकड्या कुठे आहेत? गडचिरोली. भामरागड, सुरजागड, ओके, या टेकड्या कुठे आहेत? चिरोली टेकड्या या सगळ्या गडचिरोलीमध्ये स्थित आहेत. त्यानंतर 20th क्वेश्चन काय आहे? गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेंनी वेगळे झाले आहेत? हा सुद्धा टॉपिक आपण घेतलेला आहे. ओके, तर आपल्याला कोणता विचारलेला आहे? तर विचारलेला आहे गोदावरी व भीमा. तर याचा आन्सर काय येणार आहे? तर याचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर 3. कोणता? तर हरिश्चंद्र बालाघाट. ओके, हरिश्चंद्र बालाघाटमध्ये गोदावरी व भीमा. सर्वात उत्तरेला कोणती आहे? तर ती आहे सातपुडा. तिकडे कोणत्या? तर सातपुडामध्ये 2 आहेत. तर ते कोणते कोणते आहेत? उत्तरेला नर्मदा आणि खाली कोणती आहे? तर ती आहे तापी. ओके, त्यानंतर तापी आणि कोणती नदी येईल? तर ती आहे गोदावरी. तर ती कुठली? तर सातमाळा. तापी आणि गोदावरी सातमाळा. ओके, सातमाळा अजिंठा. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट, गोदावरी व भीमा. त्यानंतर येते खाली भीमा व कृष्णा नदी आणि ही महादेव डोंगररांगामुळे अलग झालेले आहेत. तर हे टॉपिक आपण घेतलेलं आहे, तर तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, पश्चिम घाटातील महत्त्वाची खिंड कोणती आहे जी कोकण व देश यांना जोडते? कोकण व देश विचारलेला आहे. ओके, तर कोणती असणार आहे ती? इम्पॉर्टंट आहे. तर ते आहे ऑप्शन नंबर 1 आंबोली घाट. ओके, कोकण व देश यांना जोडते आंबोली घाट. त्यानंतर 22वा क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? सर्वात उत्तरेला विचारलेली आहे. तर ती कोणती? आत्ताच मी सांगितलं, सातपुडा पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 23. खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? महाराष्ट्रातील आपण शिखर केलेला आहे हा टॉपिक पूर्णपणे. तसेच त्यांची किती टोटल ती उंची आहे सगळं आपण उंचीप्रमाणे पाहिलेलं आहे. तसे मी ट्रिक्ससुद्धा त्यावर सुद्धा सांगितलेली आहे. जर पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा, खूपच इम्पॉर्टंट आहे आणि ट्रिक्ससुद्धा खूपच इझी आहे, त्यामुळे तो तुम्हाला इझिली लक्षात राहील. तर इकडे काय आहे? खालीपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? अमरावतीमधलं आपल्याला विचारलेलं आहे. तर याचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर 1 बैराट. हे शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे. क्वेश्चन नंबर 24 आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहे? ओके, तर माथेरान आहे का? तर नाही, ते रायगडमध्ये आहे. त्यानंतर लोणावळा आहे का? नाही. महाबळेश्वर आहे का? नाही, हे सातारामध्ये. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 चिखलदरा. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. ओके, सातपुडा पर्वतरांगेमध्ये. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 25 आणि हा आपल्या लेक्चरमधला 25 हा लास्ट क्वेश्चन आहे. मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग थळ घाटातून जातो. तर आपण महाराष्ट्रातील सर्व घाटसुद्धा पूर्ण केलेले आहेत. ओके, पाहिला नसेल तर लेक्चर पाहून घ्या. तर आजचा लेक्चर आपण टोटल 25 क्वेश्चन्स पूर्ण केलेले आहेत. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा मित्रांनो. तर आजचा लेक्चर आपण आता इकडे संपवत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.